तरुणांच्या आंदोलनाला रितेश आणि जेनेलिया यांना सुद्धा पाठिंबा दिलाय। आम्ही तरुणांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत। तरुणाईचा आवाज ऐकला गेला पाहिजे असं रितेशने आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय। तरुण हे भविष्याचे खरे शिल्पकार आहेत असंही रितेश देशमुख म्हणालाय। रितेशने काय पोस्ट केलेली आहे आपण पाहूयात। आम्ही आपल्या देशातील तरुणांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत। त्यांचा आवाज मोठ्यानं स्पष्टपणे आणि निर्भयपणे ऐकला गेला पाहिजे। हे आपल्या लोकशाहीचं स्पंदन आणि आपल्या राष्ट्राच्या भविष्याचे खरे शिल्पकार आहेत। चला आपण त्यांचं ऐकूया, त्यांना पाठिंबा देऊया आणि त्यांना सक्षम करूया। आपल्या तरुणांची ऊर्जा, धैर्य आणि स्वप्न आपणच घडवू इच्छित असलेल्या भारताला पाठिंबा देऊया। जय हिंद, जेनेलिया आणि रितेश देशमुख असं त्यांनी म्हटलेलं आहे।